नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी, वृत्तवेगच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. नैसर्गिक पाणी प्रवाह वाढल्याने उजनी येथील दुबार पंपिंग केले स्थगित. उजनीत 12,000 क्युसेक ने सोडला पाण्याचा विसर्ग. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची माहिती. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तत्काळ सिटी स्कॅनची सोय करा. आमदार प्रणिती शिंदेंनी पावसाळी अधिवेशनात केली मागणी. महापालिकेच्या 7 आरोग्य निरीक्षकांना मुख्य आरोग्य निरीक्षकपदी पदोन्नती. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढले आदेश. आणि ढाब्यावर दारू पिणे पडले महागात. राजवाडा दम बिर्याणी हाऊसवर छापा. दारू वाहतुकीच्या 2 मोटरसायकली जप्त. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. नैसर्गिक पाणी प्रवाह वाढल्याने उजनी येथील दुबार पंपिंग प्रक्रिया स्थगित करण्यात आल्याचे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सांगितले. सोलापूर उजनी धरणात 12,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग येत असल्याने येथील गेल्या 20 दिवसापासून सुरू असलेले दुबार पंपिंगचे काम महापालिका प्रशासनाकडून तूर्तास स्थगित करण्यात आले आहे, अशी माहिती महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली. दरम्यान यामुळे सोलापूरकरांना दिलासा मिळणार आहे. पावसाने दडी मारल्याने वरचेवर उजनी धरणातील पाणी पातळीत घट होत आहे. सध्या उजनीत -33% पाणी पातळी असून -35% पाणी पातळी झाल्यानंतर महापालिका प्रशासनाकडून उजनीतून दुबार पंपिंग करून पाणी उपसा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. उजनी धरणातील पाणी पातळीत कमी असल्याने अखेर महापालिका प्रशासनाकडून उजनी धरणातून दुबार पाणी उपसा यंत्रणा 1 जुलै 2023 रोजी सुरू करण्यात आली होती. उजनी धरणातून दुबार पंपिंग करून शहरासाठी पाणी पुरवठा करण्यात येत होता, यासाठी यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली होती. या अंतर्गत उजनी धरण येथे 10 HP चे 30 पंप, 20 HP चे 2 पंप आणि 30 HP चे 2 पंप अशी यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली होती. दरम्यान पाणलोट क्षेत्रात नैसर्गिक पाण्याचा प्रवाह वाढला आहे. उजनीकडे 12,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग चालू आहे. गुरुवारी उजनी धरणातली पाणी पातळी -32.65 इतकी झाली. नैसर्गिक पाण्याचा प्रवाह पंप हाऊसला येत आहे, त्यामुळे गेल्या 20 दिवसांपासून सुरू असलेला दुबार पाणी उपसा महापालिका प्रशासनाने तूर्तास स्थगित केला आहे. मात्र 3 महिन्यापर्यंत या कामासाठी नेमण्यात आलेली एजन्सी कायम ठेवण्यात येणार आहे, असे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सांगितले. नैसर्गिक पाण्याचा प्रवाह वाढून उजनी धरणातील पाणी पातळी हळूहळू वाढत आहे, यामुळे सोलापूरकरांना दिलासा मिळणार आहे. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तत्काळ सिटी स्कॅनची सोय करा, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनात केली आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभेत आमदार प्रणिती शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे सिटी स्कॅन मशीन तात्काळ बसवण्याबाबत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या आयुधाद्वारे प्रश्न उपस्थित केला. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे गेल्या 6 महिन्यांपासून सिटी स्कॅन मशीन बंद आहे. याबाबत वारंवार सचिव वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे बैठक घेतली असता ते म्हणत आहेत, आम्ही टेंडरवर सिव्हिल हॉस्पिटल येथे आउटसोर्सने सुरू करू. खासगी रुग्णालयात सिटी स्कॅन करण्याकरता 1200 ते 1400 रुपये घेतले जातात. सिव्हिल हॉस्पिटल येथे कमीत कमी दरामध्ये किंवा मोफत सिटी स्कॅन केले जाते. सोलापूर शहर, जिल्हा व सभोवतालच्या जिल्ह्यातून तसेच शेजारील कर्नाटक, आंध्र व इतर राज्यातून बहुसंख्य गोरगरीब रुग्ण उपचाराकरता येत असतात, परंतु रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन, MRI मशीन बंद असल्यामुळे आमदार प्रणिती शिंदे यांनी वारंवार शासनाकडे व मंत्री महोदय यांच्याकडे मागणी केली, परंतु सिटी स्कॅनची सुविधा अद्याप सुरू झालेली नाही. रुग्णांची खासगी हॉस्पिटलमध्ये आर्थिक पिळवणूक केली जाते, यामुळे रुग्णांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच रुग्णांची कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे खासगी रुग्णालयात सिटी स्कॅन करू शकत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे तात्काळ सिटी स्कॅन मशीनची सोय करण्यात यावी, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी अधिवेशनामध्ये केली. अध्यक्ष महोदय, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले 6 महिने सिटी स्कॅन मशीन बंद आहे.
वारंवार मंत्री महोदय पालकमंत्री महोदय आमचे इथेच आहेत. मेडिकल एज्युकेशन सेक्रेटरीकडे पण आम्ही त्या संदर्भात मीटिंग घेतली. ते म्हणाले आम्ही टेंडरवर दुसऱ्या हॉस्पिटलला आउटसोर्स करून सिव्हिल हॉस्पिटल पण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलं की 1200 आणि 1300 1400 रुपये एका स्कॅनसाठी घेतात आणि ॲक्च्युली सिव्हिल हॉस्पिटल ते कमीत कमी दरात किंवा फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस देतात. तर हे सीटी स्कॅन मशीन आणि आमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आंध्र कर्नाटक सगळीकडून येणारी लोकं आहेत. मेडिकल हब आहे सोलापूर आणि सीटी स्कॅन मशीन असेल MRI मशीन असेल सगळे ठप्प पडलेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. वारंवार शासनाला निवेदन करून सुद्धा आणि मंत्री महोदयांना भेटून सुद्धा अजूनही म्हणजे ती लोकं इतकी वंचित आहेत की ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यावर सगळी पिळवणूक होते त्यांची. जाणार कुठे आणि सीटी स्कॅन कसा करणार लोकं? म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर सीटी स्कॅनची सोय झाली पाहिजे सोलापूर शहरात अशी मी आपल्या माध्यमातून शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घ्यावी. महापालिकेने विजापूर रोडवरील अतिक्रमण हटविले असून 3 खोके जप्त तर 1 खोका निष्कासित केल्याने या परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृह परिसरात करण्यात आलेले अतिक्रमण महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने हटवले. या ठिकाणी परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या कारवाईमुळे येथील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडत समाधान व्यक्त केले. यावेळी 3 खोके जप्त तर 1 खोके जागेवरच निष्कासित करण्यात आले. सोलापूर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने आपल्या कारवाईचा मोर्चा विजापूर रोडकडे वळवला. येथील मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह परिसरात अनधिकृतपणे अतिक्रमण करून काही खोके टाकण्यात आले होते. या ठिकाणी अनावश्यक वापर करण्यात येत होता. घाणीचे साम्राज्यही निर्माण झाले होते. त्याचा त्रास या परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत होता. अखेर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक पथकाने येथील अनधिकृत असलेले हे 3 खोके जप्त केले तर 1 खोका JCB सहाय्याने निष्कासित केला. या कारवाईमुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. रोजचा होणारा त्रास दूर झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. सोलापूर महानगरपालिकेतील 7 आरोग्य निरीक्षकांना मुख्य आरोग्य निरीक्षकपदी पदोन्नती देण्यात आली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी याबाबतचे कार्यालयीन आदेश काढले आहेत. महापालिका खातेनिहाय पदोन्नती समितीच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार महापालिकेतील 7 आरोग्य निरीक्षकांची मुख्य आरोग्य निरीक्षकपदी पदोन्नती करण्यात आली आहे. त्याचबरोबर पदोन्नतीने बदलीही करण्यात आली आहे. आरोग्य निरीक्षक केदारनाथ धानप्पा गोटे, अनवर हुसेन मोहम्मद अयुब शेख, नागनाथ नीलकंठ मेंढगुळे, सुधाकर सोपान नागटिळक, मंजुकुमार चन्नप्पा बागेवाडी, सूर्यकांत नरहरी लोखंडे, बाबासाहेब इंगळे आदी 7 जणांची मुख्य आरोग्य निरीक्षकपदी पदोन्नती करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढले आहेत. संबंधितांनी पदोन्नतीच्या पदावर आदेश मिळाल्याच्या दिनांकापासून 3 दिवसात रुजू व्हावे असे आदेशात म्हटले आहे. पदोन्नती झालेल्या मुख्य आरोग्य निरीक्षकांचा कर्मचारी व कामगार संघटनांच्या वतीने सत्कार करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शहरातील हॉटेल राजवाडा येथे टाकलेल्या छाप्यात ढाबा चालकासह 4 मद्यपींना अटक करण्यात आली. यावेळी न्यायालयाने त्यांना 37,000 दंड ठोठावला आहे. राज्य उत्पादन विभागाच्या दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकाने बुधवारी सोलापूर शहरातील न्यू पाच्छापेठ परिसरातील हॉटेल राजवाडा दम बिर्याणी येथे छापा टाकला असता हॉटेल चालक जगदीश अंबादास काकी वय 25 हा ग्राहकांना दारू विण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचे आढळून आले. या ठिकाणी दारू पीत बसलेले मद्यपी ग्राहक योगेश रमेश काळे वय 24, महेश कुमार गजधाने वय 32, दौलाप्पा महादेव मळेकर वय 59, सुनील नरेश बाकडे वय 28 या 4 ग्राहकांना जागेवरच अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून 180 मिलीच्या मॅकडोवेल No. 1 विस्कीच्या 4 बाटल्या, 650 मिलीच्या कार्लसबर्ग बिअरच्या 3 बाटल्या व प्लास्टिक ग्लास असा 1310 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्ह्यातील तपास अधिकारी याने 1 दिवसात तपास पूर्ण करून आरोपपत्र गुरुवारी न्यायालयात सादर केले असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय तम्रता बिरादार यांनी हॉटेल चालकाला 25,000 रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण,
जवान शोएब बेगमपुरे यांच्या पथकाने पार पाडली. दरम्यान दुसऱ्या एका कारवाईत दुय्यम निरीक्षक कृष्णा सुळे यांनी सोलापूर शहरातील गुरुनानक चौक ते गांधीनगर रोडवर सुरेश बाळू पवार वय 30 राहणार दोड्डी तांडा या इसमाला 2 रबरी ट्यूबमधून 120 लिटर हातभट्टी दारूची मोटरसायकल क्रमांक MH13BM0652 वरून वाहतूक करताना पकडले. या कारवाई दरम्यान एकूण 66,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत दुय्यम निरीक्षक कृष्णा सुळे, जवान चेतन वनगुंटी व किरण खंदारे यांनी सहभाग घेतला. तसेच निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांनी त्यांच्या पथकासह माढा येथे एसटी स्टँडजवळ अतुल अरुण करळे वय 39 राहणार साठे गल्ली माढा या इसमास त्याची मोटरसायकल क्रमांक MH45J6436 वरून एका प्लॅस्टिक पोत्यामध्ये रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या 180 मिलीच्या 48 बाटल्या वाहतूक करताना अटक केली. या कारवाईत 48,660 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक किरण बिरादार, जवान गणेश रोडे व वाहन चालक रामचंद्र मदने यांनी पार पाडली. विशेष पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य मुंबई संजय दराडे यांनी सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन प्रशिक्षणाचे निरीक्षण करत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई संजय दराडे यांनी दिनांक 19 जुलै आणि 20 जुलै रोजी पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे भेट दिली. सदर भेटीदरम्यान पोलीस महानिरीक्षक दराडे यांनी प्रशिक्षण सत्र क्रमांक 24 मधील 1453 नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांच्या बाह्यवर्ग आणि आंतरवर्ग प्रशिक्षणाचे निरीक्षण केले. तसेच प्रशिक्षणार्थींकरता देण्यात आलेली निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, आंतरवर्ग बैठक व्यवस्था, बाह्यवर्ग मैदान व्यवस्था, भोजनालय आणि हॉस्टेलमधील स्वच्छता याची पाहणी केली. त्यानंतर सर्व अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ आणि नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांच्या दरबारात उत्कृष्ट प्रशिक्षणाकरता उत्कृष्ट सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्र हे महाराष्ट्रातील उत्कृष्ट प्रशिक्षण केंद्र असून पोलीस प्रशिक्षणाच्या इतिहासातील सर्वाधिक संख्येच्या सत्र क्रमांक 24 मधील 1453 प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्याचे शिवधनुष्य प्रशिक्षण केंद्रातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी पेलल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी प्राचार्य डॉ वैशाली कडूकर, उपप्राचार्य अनुराधा उमदले, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील आदी पोलीस अधिकारी वर्ग उपस्थित होते. आज मी तुमच्या हॉस्टेलला व्हिजिट दिली, मेसला व्हिजिट दिली, इंडोर क्लासेस आहे त्याला व्हिजिट दिली, सकाळी ग्राउंडवर सुद्धा व्हिजिट दिली होती. आता आपल्याकडे प्रशिक्षण जे सुरू झालेलं आहे ते जून महिन्यात सुरू झालेलं आहे. या वर्षी तुमची सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये मेहनत करून कॉम्पिटिशनमध्ये उतरून, लाखोच्या संख्येने कॉम्पिटिशन होती त्यामध्ये उतरून तुम्ही सर्व यशस्वी झाला आहात आणि लगेचच आपण साधारण 2 महिन्यात प्रशिक्षण सुद्धा सुरू केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही शासकीय सेवेमध्ये जे काही तुमचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण होऊन तुम्ही शासकीय सेवेत रुजू झाला आहात. या ठिकाणी काही 2-3 गोष्टी महत्वाच्या मी तुम्हाला सांगेल. इतक्या मोठ्या संख्येनं प्रशिक्षण केंद्र चालवत असताना या ठिकाणी डीजी ऑफिस कडून, PTC कडून तुमच्या सर्व सोयी सुविधांची पूर्तता होईल या दृष्टिकोनातून पूर्ण असे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. मला सांगायला आनंद आहे की मी जालना, लातूर, खंडाळा इथले सुद्धा PTCला भेट दिलेली आहे. सर्व PTCपैकी या ठिकाणी असलेले तुमचे हॉस्टेल्स, तुमची मेस, क्लासरूम्स, ग्राउंड्स याची क्वालिटी जी आहे ती सर्वोत्तम आहे असं मी म्हणेन. यथार्थ तुम्ही लकी आहात की तुम्हाला सोलापूर प्रशिक्षण केंद्र तुमच्या ट्रेनिंगसाठी मिळालेलं आहे. या ठिकाणी हे जे 9 महिन्याचं प्रशिक्षण आहे, आपण खूप सारी मेहनत घेऊन या डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत, स्वतःच्या इच्छेनं आलेलो आहोत, बरोबर आहे ना. आता हे 9 महिने जे आहे या 9 महिन्यामध्ये मी जास्तीत जास्त कसं शिकेल, आउटडोर ट्रेनिंग आहे, इनडोर ट्रेनिंग आहे, यामध्ये 9 महिन्यामध्ये मी जास्तीत जास्त गोष्टी कसं शिकेल जेणेकरून मी जेव्हा. सोलापूर एसटी स्थानकात पावसाचे पाणी साचून सर्वत्र अस्वच्छता आणि दुर्गंधीचे साम्राज्य पसरल्याचे चित्र आहे.
सोलापूर शहरात पावसाची संततधार सुरू असल्याने सखल भागात पाणी साचून सर्वत्र अस्वच्छता पसरली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर एसटी स्थानकात देखील पावसाचे पाणी साचून सर्वत्र अस्वच्छतेचे आणि दुर्गंधीचे साम्राज्य पसरल्याने रोगराईला आमंत्रण मिळत आहे. दरम्यान बाहेरगावाहून आलेल्या प्रवाशांना देखील नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर दुसरीकडे एंट्री आणि आउटगेटकडे जाताना रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाल्याने एसटी बसेस चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. दरम्यान महापालिका प्रशासनासह एसटी महामंडळाचे याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. जिल्ह्यात 8,24,484 लोक निरक्षर असल्याचे दिसून आले आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्य शासनाने नवभारत साक्षरता मोहिमेची अंमलबजावणी सुरू केली आहे. ही योजना गेल्या वर्षी मंजूर झाली व 14 ऑक्टोबर 2022 पासून अंमलबजावणीसाठी गेली, पण शासनाने 25 जानेवारी रोजी निर्णय घेतल्याने चालू शैक्षणिक वर्षापासून कामकाजात सुरुवात झाली आहे. सन 2011 जनगणनेनुसार सोलापूर जिल्ह्यात 15 वर्षांपुढील सुमारे 8.25 लाख जण निरक्षर आहेत. मोहिमेत या निरक्षरांना आर्थिक डिजिटल साक्षर करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा स्तरावर नियामक समितीचे अध्यक्ष, जिल्हाधिकारी व कार्यकारी समितीचे अध्यक्ष, झेडपीचे सीईओ, तालुका स्तरावर तहसीलदार व गटविकास या वाचन अधिकारी आणि शाळा स्तरावर मुख्याध्यापक, शालेय समितीचे अध्यक्ष कारभार पाहणार आहेत. शासनाच्या नवभारत साक्षरता मोहिमेअंतर्गत जिल्ह्यात 8,24,484 जण निरक्षर असून या निरक्षरांना 2027 पर्यंत साक्षर केले जाणार आहे. या मोहिमेच्या सर्वेक्षणाचा पहिला टप्पा जुलै अखेर सुरू करण्यात येणार असल्याची माहिती योजनेचे पुणे विभागाचे उपसंचालक राजेश क्षीरसागर यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना दिली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार सर्वांसाठी शिक्षण अशी ही मोहीम राहणार आहे. ज्या घरात निरक्षर नाही अशा 8वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्वयंसेवक म्हणून घेण्यात येणार आहे. या स्वयंसेवकांकडून मोहिमेसाठी विकसित केलेल्या ऍपद्वारे निरक्षरांचे सर्वेक्षण करून 10 निरक्षरांमागे 1 स्वयंसेवक अशी जबाबदारी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे. जिल्हास्तर नियामक समितीने कामकाज सुरू केले आहे. आता पुढचा टप्पा सर्वेक्षणाचा राहणार आहे. ऍपद्वारे हे सर्वेक्षण होईल व त्यानंतर स्वयंसेवकांमार्फत प्रत्यक्षात कामकाजाला सुरुवात होणार आहे. स्वयंसेवकांना प्रशिक्षण व साहित्य दिले जाईल, पण कोणतेच मानधन नसणार आहे हे क्षीरसागर यांनी स्पष्ट केले. यावेळी योजना शिक्षणाधिकारी सुलभा वठारे, प्रभारी माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे उपस्थित होत्या. असं नाव दिलेलं आहे, एज्युकेशन फॉर ऑल, म्हणजे आपल्याला कोणालाही निरक्षर ठेवायचं नाही. सर्व समाज घटकांच्या सहाय्याने आपण त्याला किमान 2030 पर्यंत आणि या योजनेमध्ये विचार केला तर 2027 पर्यंत आपण हे टार्गेट अचीव करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपण ट्रेनिंग मटेरियल बनवतोय. जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था आपल्याला त्याच्यामध्ये मदत करणार आहे आणि जिल्हास्तर, तालुकास्तर, शाळास्तराच्या ज्या समित्या आहेत त्यामध्ये त्यांचं चांगलं योगदान होईल. जिल्ह्याची जबाबदारी ही माननीय कलेक्टर महोदय यांच्याकडे दिलेली आहे. आता मी महाराष्ट्रभर दौरा केला, म्हणजे मी स्वतः 2 रिजनमध्ये फिरलो. आमचे संचालक स्वतः मुंबई विभागामध्ये फिरत आहे. आमचे सहसंचालकांनी पण 2 रिजन केले. मी स्वतः अमरावती विभागात 5 जिल्ह्यात फिरलो. पुण्याचा जो दौरा आहे परवापासून चालू आहे, म्हणजे नगरला परवा दिवशी होतो, काल पुण्यात होतो, आज सोलापूरमध्ये आहे. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी कलेक्टर ऑफिस शिवनची भेट घेतोय. त्याच
जिल्ह्यातल्या एखाद्या तहसील कार्यालयाला गटविकास अधिकाऱ्यांना शिक्षणाधिकारी तिन्ही ही प्राथमिक माध्यमिक काही योजना गट शिक्षणाधिकारी आणि किमान दोन शाळा अशा भेटी देऊन योजना कुठपर्यंत पोहोचल्यात सर्वच योजना आणि नवभारतचं काम प्रत्यक्षात काय चालू आहे हे बघतोय. समाधानाची गोष्ट आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकदम मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिसतोय योजनांच्या जनजागृतीमध्ये सुद्धा आणि नवभारत साक्षरता कार्यक्रमामध्ये सुद्धा. कारण मागाशी माननीय जिल्हाधिकारी सुंदरकर साहेब किंवा CEO साहेब स्वामी साहेब आणि विशेषतः तुषार कुंभरे साहेब उपजिल्हाधिकारी यांच्या चर्चेतून असं जाणवलं की सोलापूर म्हणजे नवभारत साक्षरता कार्यक्रमासाठी एक रोल मॉडेल तयार होईल. इतर जिल्ह्यांनी जाहूर आणि तारदडा तलाव फुटल्याने घरात पाणी शिरले तसेच शेतीचे नुकसान झाले. मुखेड तालुक्यातील आहाकार जाहूर व तारदडा येथील तलाव फुटून अतोनात नुकसान झाले आहे. गावातील घरांमध्ये पाणी शिरले. येवती उंदरी पाळा तुपदाळ हासनाळ येथे सकाळपासूनच पावसाची संततधार असल्याने जनजीवन विस्कळीत झाले तर ग्रामीण भागात शेतात पाणीच पाणी झाले आहे. चांडोळा येथे पावसामुळे शेतीचे नुकसान झाले असून सोयाबीन कापूस मूग उडीद पिके उगवण्या अगोदरच पाण्याखाली गेली आहेत. तालुक्यातील गावातील पुलावरून पाणी वाहत असल्याने काही वेळ शेतकरी अडकून पडले होते. पाण्याचा निचरा झाल्यावर शेतकरी गावाकडे परतल्याची घटना झाली. सकाळपासूनच आकाश दाटून आले होते. पावसाच्या संततधारेने चाकरमान्यांना घराच्या बाहेर निघता येत नव्हते त्यामुळे बाजारात सुद्धा शुकशुकाट पाहायला मिळाला. पाऊस पडत असल्याने छत्री रेनकोट मेनकापड जे मिळेल ते घेऊन काही लोक घराबाहेर पडत होते. शेतामध्ये पावसाचे पाणी साचल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यावर आसमानी संकट आले आहे. मागील वर्षीचा पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई यासह विविध समस्या असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अजूनही मिळालेली नाही. आता या पावसाने शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न उपस्थित केला आहे. जाहूर तारदडा तलाव फुटून गावात पाणी शिरून घराचे व शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झाले आहे. येवती उंदरीपदे हासनाळ पाळा तुपदाळ या गावातही व चांडोळा येथेही मोठा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. वाशी तालुक्यातील शासकीय गायरान अतिक्रमित शेतकऱ्यांच्या नावे वहिती आधारे गायन पट्टे करावे अशी मागणी जाणीव संघटनेने मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. वाशी तालुक्यातील दसमेगाव पारा बाबी पिंपळगाव गोलगाव पारडी इजोरा लाखनगाव दहीफळ ब्रह्मगाव कन्हेरी आदी गावातील दलित भूमिहीन आदिवासी यांनी 1985 पासून शासकीय गायरान जमिनी वहितीखाली आणून पिके काढून उदरनिर्वाह भागवत आहेत. तरी या प्रश्नाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे म्हणून वाशी तहसीलमार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाणीव संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये वाशी तालुक्यातील अतिक्रमित गायरान जमिनीचे वस्तुस्थितीचे पंचनामे करावेत, चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्र शासन वन विभागाचे नावे केलेले फेर रद्द करावेत, कब्जे वहिवाटी खालील व ताब्यातील गायरान जमिनीचे वाटप करावे, 2023 पर्यंतच्या वहिती गायरान जमिनी पतीपत्नी यांच्या संयुक्त नावे करून सातबारा द्यावा, खरीप उभ्या पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश व्हावेत, वहिती गायरान जमिनींमधील सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, गायरानधारक कुटुंबाची सुरक्षा करून राष्ट्रीय उत्पन्नात वाढ करण्यास सहकार्य करावे,
गायरान जमिनीत वास्तव्य करणाऱ्या कुटुंबाची राहती जागा नाबावर करून त्यांना त्या जागेवर घरकुल बांधून द्यावे इत्यादी मागणीचे निवेदन वाशीचे नायब तहसीलदार सचिन पाटील व जे जे तवले यांना देण्यात आले. यावेळी जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे, सुभाष गाडे, लाला काळे, सुबराव काळे, नवनाथ शिंदे, बबन शिंदे, भागवत काळे, शैला काळे आदींनी दिले आहे. यावेळी निवेदन स्वीकारून यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. तृणधान्य पिके घेण्यासाठी महिला शेतकऱ्यांनी आता पुढाकार घेण्याची गरज आहे असे मत कृषी सहाय्यक राहुल मते यांनी व्यक्त केले आहे. जागतिक हवामान बदलाचा मानवी शरीरावर व जमिनीवरही मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. बदलत्या हवामानानुसार शेतकऱ्यांनी शेती करणे गरजेचे असून तृणधान्य पिके घेण्यासाठी महिला शेतकऱ्यांनी आता पुढाकार घेण्याची गरज आहे असे मत कृषी सहाय्यक राहुल मते यांनी व्यक्त केले. मौजे निलेगाव येथे परिवर्तन सामाजिक संस्था नळदुर्ग तालुका कृषी अधिकारी कार्यालय तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने महिला शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सरपंच शंकर जमादार हे होते तर यावेळी परिवर्तनचे सचिव मारुती वनसोडे, प्रभाग संघाचे अध्यक्ष निर्मलाताई मोरे सोनटक्के व गावातील महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, कोरोना महामारीनंतर तृणधान्याचे महत्व जगाला पटलेले असून संयुक्त राष्ट्र संघटनेने हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष म्हणून जाहीर केले आहे. तेव्हा या वर्षामध्ये आपण या पिकाला प्राधान्य देऊन आजपासून या पिकाला महत्व देऊन ही पिके घेण्याचा प्रयत्न करावा. शुगर बीपी सारख्या रोगांवर प्रतिकार शक्ती वाढवण्याचे काम हे मिलेट करत आहे, त्यामुळे यासाठी आपण पुढाकार घेणे गरजेचे आहे. यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना परिवर्तन सामाजिक संस्थेचे सचिव मारुती बनसोडे यांनी अफार्म पुणे आणि परिवर्तन सामाजिक संस्था नळदुर्ग राबवत असलेल्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. या परिसरातील जास्तीत जास्त गावांमध्ये शेतकऱ्यांना भरड धान्यासाठी प्रोत्साहन देण्याचे काम परिवर्तन संस्था करत आहे. आपल्याही गावात शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन प्रक्रिया उद्योगासाठी पुढाकार घेतला तर त्याला मोठी बाजारपेठ निर्माण होऊ शकते असेही मारुती बनसोडे यांनी सांगितले. आपण आता ज्वारी बाजरीवर भर दिला पाहिजे. बाजरीची भाकरी फार छान लागते. बाजरी फक्त कधी खाता संक्रांतीला आहे का रे, आणि त्याच्यावर मुठे बनवायला. पण बाजरी आठवड्यात एकदा खाल्ली पाहिजे, ज्वारी खाली पाहिजे. तर ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही भर द्या, कारण पौष्टिक आहार तो आहे. आता महिलांच्या आरोग्याच्या समस्या फार आहे, त्याच्यामुळे महिलांच्या आरोग्यासाठी तर हे भरड धान्य एवढं उपयुक्त आहे. बाजरी असू द्या, ज्वारी असू द्या, भगर असू द्या किंवा हे राळ, ह्याचा वापर तुम्ही जास्त केला पाहिजे आहारामध्ये. तर तुमच्या शरीराची चांगली राहील, तुमची ताकद इम्युनिटी पॉवर वाढेल, म्हणजे सकस आपलं क्षमता निर्माण होईल आणि भावी पिढी म्हणजे मुलीला तुमच्या ते वसा चांगला मिळेल. त्यामुळं आहारामध्ये बदल केला पाहिजे. आपण या पारंपरिक आहार घेऊ नका, कमी करा. म्हणजे गहू तांदूळ आणि मकाचं कमी करा प्रमाण, आणि बाजरी ज्वारी राळ आणि इतर वाढवायचं आहे. त्याच्यासाठी सरकारने हे भरडधान्य एक वर्ष सुरू केले, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आता याच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू झालेलं आहे. तर मला वाटतं की ह्याच्याबद्दल तुम्हाला इतर पोस्टर्स काय लावले आहेत, तुम्ही जाताना बघू शकता की बाजरीचं उत्पादन कसं घ्यायचं, नाचणीचं उत्पादन कसं घ्यायचं. वरी आणि सावामध्ये एकच आहे बरं का, तर ते वरी सावाला त्याला किती अंतर लागतो, कसं आहे ते. वर भरतीवर राळा एकच आहे, पण त्याला काही भागात बलती म्हणतात, आपल्याकडे त्याला राळा म्हणतो. तर त्या राळ्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. मुद्रा कोडू उत्पादन हे कोकणाकडे त्या भागात येतं, नाचणी आपल्याकडे येत नाही, तिकडेच येतं. पण आणखी काय दोन तीन हे सगळं वाचा. आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या निमित्ताने अशी माहिती देऊ, पोस्टर प्रदर्शन करू, चर्चा करूया, संवाद करूया. प्रवृत्त करायचं आहे आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी बारहाळी परिसरासह जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे जिरगा येथील पाझर तलाव फुटून शेतीचे आणि शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
मुदखेड तालुक्यात बारहाळी परिसरासह जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे जिरगा येथील पाझर तलाव फुटून शेतीचे व शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. संपूर्ण जिल्ह्यासह मुखेड तालुक्यात गुरुवारी 20 जुलै रोजी सायंकाळी झालेल्या पावसाने जिरगा येथील पाझर तलाव फुटून नागनाथ घेवारे, काशीनाथ घेवारे, सूर्यकांत घेवारे, मन्मथ घेवारे, उमाकांत घेवारे, गंगाधर घेवारे, माधव घेवारे यांच्यासह तलावाखालील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील माती व पिके वाहून तसेच तळ्यामध्ये असलेले मासेही वाहून गेल्यामुळे मच्छीमार संस्थेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अगोदरच शेतकरी मोर, हरण, रानडुकरे, सायाळ यांच्या तावडीतून पिके वाचवण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत आहेत. मात्र गुरुवारी झालेल्या अतिवृष्टीने नुकतीच उमललेली पिके वाहून गेलीच, पण पुढे पेरणीसाठी आवश्यक असणारी माती सुद्धा तलाव फुटून वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे अस्मारी संकट कोसळले आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची पाहणी करण्यात वेळ न दवडता त्वरित मदत करण्याची मागणी होत आहे. शिवाजीनगर भागात रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली रस्ता खोदला असून 3 महिन्यातही रस्ता पूर्ण झाला नाही, त्यामुळे नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. मुदखेड शहरातील शिवाजीनगर भागात भुयारी मार्गाचे काम जवळपास पूर्ण झाले आहे, परंतु या रस्त्याला जोडणारा कोर्टासमोरील रस्ता खोदून 3 महिने उलटले तरीही अद्यापपर्यंत सदर रस्त्याचे काम करण्यात नगरपालिका असमर्थ दिसत आहे. रेल्वे गेटच्या पश्चिमेस भुयारी मार्गाचे काम जवळपास पूर्ण झाले असून या रस्त्याला कोर्टाच्या समोरील रस्ता जोडण्याचे कारण दाखवून 3 महिन्यांपूर्वी सदर रस्ता खोदून काढण्यात आला. याच भागात वीज वितरण कंपनीचे विजेचे खांब धोकादायक स्थितीत असल्याने रस्त्याचे काम अर्धवट सोडून देण्यात आले. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे अजून बराच वेळ लागणार असल्याचे दिसते. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना मात्र आपला जीव मुठीत घेऊन वावरावे लागत आहे. तरी त्वरित हा रस्ता दुरुस्त करा, अन्यथा खोदलेला रस्ता पूर्वीप्रमाणे करून द्या अशी मागणी शिवाजीनगर भागातील नागरिक करत आहेत. तुमचं नाव सांगा. राहणार कुठले? शिवाजीनगर मुदखेड. मग तुम्हाला इथे काही त्रास आहे का? त्रास दिसला आले का? काय त्रास आहे आम्हाला सांगा ना तुम्ही. पडदा कुडक्या फुटलेत. कोणाची? मग तुम्ही नगरपालिकेमध्ये गेला होतात का? अशोकराव चव्हाण साहेबांकडे गेले होते का? माजी नगरसेवकाला बोलले का? अशोकराव बसवता बाया माणसाला गरीब माणसं यावं लागते की नाही? सीओ साहेबाला बोलायला काय झालं तुम्हाला? बोलायला पाहिजे ना. तुमचं नाव काय? जितेंद्र पानपट्टे. आणि तुमचं? चंद्रकांत मोरके. राहणार तुम्ही कुठले? शिवाजीनगर मुदखेड. दोघही मग इथं तुम्हाला 2.5 महिन्यापासून खड्डा खोदून ठेवला आहे नगरपालिकेने. 3 महिन्यापासून नगरपालिकेला तुम्ही सांगितलेलं नाही का? नगरपालिकेला सांगितलं, शिव यायला तयार नाही. साहेबाकडे सुद्धा गेलतो आम्ही, साहेबांना सुद्धा शिवला झाले, शिवला म्हणले की बाई हे काय आहे ते बघून घे, तरी शिवचा अजून काही पत्ता नाही. पण आता इथं येण्या जाणाऱ्याची संख्या कशी आहे? हे सगळं मार्केट एरिया आहे, रहदारी जास्त असल्यामुळं इथं लोक यायले, म्हाताऱ्या बाया तर पळायले खाली, त्याला चालता येत नाही, चिखल आहे. बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची. नैसर्गिक पाणी प्रवाह वाढल्याने उजनी येथील दुबार पंपिंग केले स्थगित. उजनीत 12,000 क्युसेक ने सोडला पाण्याचा विसर्ग. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची माहिती. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तत्काळ सिटी स्कॅनची सोय करा. आमदार प्रणिती शिंदेंनी पावसाळी अधिवेशनात केली मागणी. महापालिकेच्या 7 आरोग्य निरीक्षकांना मुख्य आरोग्य निरीक्षकपदी पदोन्नती. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढले आदेश. आणि ढाब्यावर दारू पिणे पडले महागात. राजवाडा दम बिर्याणी हाऊसवर छापा. दारू वाहतुकीच्या 2 मोटरसायकली जप्त. या बातमीपत्रात इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा सत्याचा अचूक वेध, वृत्तवेध. नमस्कार.